हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय। आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल। पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस। संपर्क 9860 66 17 14। आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील। या घडीची अत्यंत महत्वाची बातमी आपण पाहतोय। आमदार नितेश राणे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते। आताच्या घडीला शिवसेनेमध्ये बंडखोरी करून शिंदे गटानं भाजप सोबत येत सरकार स्थापन केले, पण महिना उलटला तरी मंत्रिमंडळाचा विस्तार अजून झाला नाही। पण आता मात्र शिंदे फडणवीस सरकारमध्ये पुन्हा कुणाची वर्णी लागणार आहे याची यादीच, संभाव्य यादी समोर येते। खरं तर शिवसेना कुणाची या वादावर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे, तर दुसरीकडे शिंदे गटामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून हाती। कोर्टाच्या एकूणच निकालानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे, पण त्याआधी मंत्रिमंडळ विस्ताराची संभाव्य यादी समोर आली आहे। भाजपकडून आमदार नितेश राणे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, नवीन दरेकर, बबनराव लोणीकर यांची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे। तर शिंदे गटातून शंभूराजे देसाई, संजय शिरसाट, अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे, गुलाबराव पाटील, दादा भुसे, उदय सामंत, आमदार दीपक केसरकर यांची नावं समोर येतात। एकूणच आपण पाहतोय महत्वाची बातमी, आमदार नितेश राणे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार अशा पद्धतीची माहिती जी आहे ही संभाव्य यादी समोर येते। खरं तर देवगड, कणकवली आणि वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचं विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करत असताना आमदार नितेश राणे यांनी आपल्या नेतृत्वाची चमक जी आहे ही संपूर्ण महाराष्ट्रात पाडली। आजच्या घडीला आमदार नितेश राणे यांच्याकडे महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून पाहिलं जातं। प्रत्येक वेळी विरोधी पक्षामध्ये असताना अर्थात आमदार नितेश राणे यांनी ठाकरे सरकारवरती आसूड ओढण्याचा एकही क्षण हा हातातून घालू दिला नव्हता, आणि आता मात्र आमदार नितेश राणे यांचं नाव जे आहे ते पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलंय। मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या एकूणच चर्चेमध्ये आमदार नितेश राणे यांचं नाव चर्चेत। त्याचप्रमाणे सिंधुदुर्गातील दीपक केसरकर यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याचं नाव त्यांचं देखील समोर येते। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री उदय सामंत यांचं देखील नाव चर्चेमध्ये। खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला आमदार नितेश राणे, दीपक केसरकर, त्याचप्रमाणे रवींद्र चव्हाण या तिघांच्या रूपानं 3 मंत्रिपद ही सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळू शकतील, आणि अर्थातच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासामध्ये जो काही बॅकलॉग राहिला असेल हा बॅकलॉग या 3 मंत्रिमंडळांच्या 3 मंत्र्यांच्या माध्यमातून भरून निघेल अशा पद्धतीची शक्यता देखील वर्तवायला, सकारात्मक शक्यता वर्तवायला काही हरकत नाहीये। परंतु महत्वाची बातमी, आमदार नितेश राणे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे। संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आणि या यादीमध्ये आमदार नितेश राणे यांचं नाव आहे। आमदार नितेश राणे यांनी देवगडला पर्यटन दृष्ट्या खऱ्या अर्थानं उजाळी देण्याकरता वेगवेगळ्या संकल्पना ज्या या आपल्या मतदारसंघामध्ये राबवल्या। अगदी देवगड असेल, कणकवली असेल, वैभववाडी असेल, या सर्व तिन्ही तालुक्यांमध्ये आमदार नितेश राणे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाची छाप पाडली। पण त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून आजच्या घडीला आमदार नितेश राणे यांच्याकडे पाहिलं जात आहे। म्हणूनच आमदार नितेश राणे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागेल आणि संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये आमदार नितेश राणे यांचं नाव हे घेतलं जातं। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।